हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। सर्वांचं स्वागत आहे। आज आपण हे सुरू करण्या अगोदर श्लोक म्हणायचे। क्षितिजा माताजी म्हणता का? हो चालेल, सुरू करू. हो करा। हरे कृष्ण. 13.22 पुरुषः प्रकृतिस्थो हि भुङ्क्ते प्रकृतिजान् गुणान् कारणं गुणसङ्गोऽस्य सद् असद्यो निजन्मसु. 13.23 उपद्रष्टा अनुमन्ता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेन अस्मिन् पुरुषः परः. 14.4 सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तया सम्भवन्ति यः तासां ब्रह्म महद्योनि अहं बीजप्रदः पिता. 14.26 मां च यो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते च गुणान् समतीत्य एतान् ब्रह्म भूयाय कल्पते. 15.1 श्री भगवान उवाच ऊर्ध्वमूल अधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. 15.7 ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनः षष्ठानि इन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. 16.21 त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशन आत्मनः कामः क्रोध तथा लोभ तस्माद् एतत्त्रयं त्यजेत्. 16.23 यः स शास्त्रविधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिं वाप्नोति न सुखं न परां गतिम्. 18.5 यज्ञदानतप कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. यज्ञ दान तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये. ती कर्मे केलीच पाहिजेत. यज्ञ दान आणि तप ही कर्मे तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. 18.65 मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यं ते प्रतिजाने प्रियोसि मे. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. 18.66 सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग करून केवळ मला शरण ये.
मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन, तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चला आपण आता जिकडे थांबलो होतो तिकडे चालू करूया. इकडे आपण चंचल मन इथपासून चालू करायचं आहे. पण त्या अगोदर मी हा श्लोक म्हणते, जो पहिला आहे तो. आणि मग अनुवाद क्षितिजा माताजी तुम्ही वाचा. वाचो वेगम मनस क्रोध वेगम जिह्वा वेगम उदरोपस्थ वेगम एतान वेगान यो विषहेत धीरः सर्वम अपि मां पृथिवीं सशिष्यात्. हरे कृष्ण. जो धीर मनुष्य वाणी, मन, क्रोध, जिव्हा, उदर आणि जननेंद्रिये यांचे आवेग सहन करू शकतो, तो संपूर्ण जगभरामध्ये शिष्य स्वीकारण्यास पात्र आहे. हरे कृष्ण. तर आता आपल्याला चंचल मनापासून सुरुवात करायची. सुरुवात करूया आपण. पण सुरुवात करण्या अगोदर मला आता तुम्हाला विचारायचंय की जे मन आहे, मनाबद्दल श्री कृष्णानी आपल्याला भगवद्गीतेमध्ये काय काय सांगितलंय तुमच्या लक्षात आहे का? त्यांनी काय म्हटलंय? किंवा एखादा श्लोक की जो तुमच्या मनामध्ये भरलेला आहे, क्रोधाबद्दल किंवा मनाबद्दल श्रीकृष्णाने काय म्हटलंय? सांगा बरं मला. मनाबद्दल काय म्हटलंय ते, किंवा माइंड कंट्रोल बद्दल काय म्हटलेलं आहे हेही सांगू शकाल. आपला 6वा अध्याय आहे ना, ध्यान योग, पूर्ण माइंड कंट्रोलवर आहे. पण मनाबद्दल अगदी 2ऱ्या अध्यायापासून श्री कृष्णाने प्रत्येक अध्यायात काही ना काहीतरी सांगितलेलं आहे मनाबद्दल. बरं मला सांगा की मनाचे कोणते गुण भगवद्गीतेमध्ये सांगितलेले आहेत अर्जुनानी? हा, हरे कृष्ण. मी सांगू? हा सांगा. चंचल आहे, हट्टी आहे, त्याच्यानंतर बलवत दृढ म्हणजे निग्रही आहे. बरोबर. तर असे हे मनाचे गुण अर्जुनानी सांगितले. आणि अर्जुनानी हे पण सांगितलंय, हे असं माझं एवढं चंचल मन आहे त्याला आवरणं खूप अवघड आहे. हा बरं, आणि काय काय सांगितलंय कोण सांगू शकेल का मला मनाबद्दल किंवा मनाच्या विकारांबद्दल? विनोद प्रभूजी. हा, माताजी अर्जुन म्हणाले की मी हवेला नियंत्रण करू शकतो, वायूला, पण हो चंचल मनाला मी नियंत्रित करू शकत नाही. बरं, पण आणि काही तुम्हाला आठवतं का मनाबद्दल? हरे सांगा कृष्ण बरं. माताजी. हा बोला. आपलं मन कृष्णाकडे वळवलं तर मनाची अस्थिरता कमी होते. बरोबर आहे. आणि कोणाला काही सांगायचं आहे मनाबद्दल? बरं, आपल्याला मनाचे जे विकार आहेत किंवा मन आपलं 3ऱ्या अध्यायात अर्जुनानी श्रीकृष्णाला सांगितलंय की मला माझं नियत कर्म करायचंय, पण माझं मन तिकडे वळत नाहीये. मग श्रीकृष्णानी सांगितलं ते का वळत नाहीये? कारण काम जे रजोगुणातून उद्भवलेलं आहे त्याच्यामुळे तुझं मन नियत कर्म करू शकत नाहीये. तर आपल्याला एक गोष्ट समजली 3ऱ्या अध्यायात की काम हा आपला सर्वात मोठा वैरी आहे. बरं, तुम्ही मला सांगा की काम हे कुठल्या 3 ठिकाणी वास करतं आपल्या शरीरामध्ये? सांगा. काम कुठल्या ठिकाणी वास करतं? बघा, जेव्हा आपण हा अभ्यास करतोय ना
उपदेशामृताचा, तेव्हा तो जेव्हा भगवद्गीतेच्या बरोबर पॅरलल करतो तेव्हा हेही आपल्याला समजतं आणि भगवद्गीतेतले श्लोक सुद्धा आपल्याला आणि चांगले समजतात. हरे कृष्ण. मी सांगू? हा, सांगा. इंद्रिय, मन आणि बुद्धी मध्ये तो वास करतो काम. बरोबर. इंद्रिय, मन आणि बुद्धी इकडे. तर चंचल मन जे आहे त्याच्याबद्दल आपण आणि थोडस वाचणार आहोत आता उपदेशामृतामध्ये. आणि इकडे आपण बघूया, इकडे रूप गोस्वामींनी आपल्याला काय सांगितलंय की जे आपलं मन असतं तर त्याचे जे विकार आहेत ते मुख्यतः दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे अविरोध प्रीती आणि दुसरं म्हणजे विरोधयुक्त प्रीती. तर अविरोध प्रीती म्हणजे की जिकडे तुमची अनरिस्ट्रिक्टेड अटॅचमेंट असते, खूप आसक्ती असते, जणू काही त्याला लिमिट्सच नाहीये, इतकी आसक्ती असते. आणि त्याच्यामुळे सुद्धा मन कसं होतं, चंचल राहतं. किंवा विरोधयुक्त क्रोध. विरोधयुक्त क्रोध म्हणजे आपल्या मनामध्ये खूप इच्छा आहेत, आता या इच्छा पूर्ण नाही झाल्या, काम पूर्ण नाही झालं की काय होतं, क्रोध येतो. तर हा जो क्रोध आहे, जो फ्रस्ट्रेशनमुळे येतो की आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, त्याला विरोधयुक्त प्रीती म्हणतात. आणि हे तुम्हाला, हे जे मन आहे या मनातले हे दोन्हीही विकार तुम्हाला घालवायला पाहिजे. बरं, आपल्या मनामध्ये परत आणि सुद्धा दोन विकारच असं म्हणूया आपण, दुःख आणि सुख हे दोन्हीही मनामध्ये उद्भवतं. तर दुःख जेव्हा उद्भवतं, आपल्याला सर्वांना अनुभव आहे की खूप दुःखात जर आपण असलो तर आपलं जपामध्ये लक्ष लागत नाही, किंवा भक्तीच्या ज्या क्रिया असतात किंवा नाही, आपलं मन, आपण जरी जप केला, जरी आपण मंदिरात गेलो तरी मन स्थिर नसतं, कारण ते दुःखात असतं. आणि त्याचप्रमाणे अतिसुखात जेव्हा असतं, खूप सुख असतं, सगळं काही मिळतं, तेव्हा देखील मन स्थिर राहू शकत नाही. आपण पुढचे प्लॅन्स करत असतो, नाहीतर त्या सुखात इतके बुडलेले असतो आपण की मग आपण श्रीकृष्णाकडे बघत नाही. तर दुःख आणि सुख हे दोन्हीही तुम्हाला कृष्णाकडे घेऊन जाऊ शकत नाही. दोन्हीही आपल्याला नकोय, किंवा दोन्ही मध्ये, दुःखाती असताना आणि सुखाती असताना आपलं मन स्थिर असलं पाहिजे. तर आता हे सुरू करायच्या अगोदर मी तुम्हाला, आपण एक मनाबद्दल थोडस भगवद्गीतेतून वाचूया. 2.56. क्षितिजा माताजी, उघडता का? हो, उघडते. हा, तात्पर्य वाचायचं का? हा, पहिलं तात्पर्य, मग मी पुढचं हा. सांगते काय वाचायचंय ते. हा, हरे कृष्ण. ज्या साधकाचे मन त्रिविध तापांनीही विचलित होत नाही आणि सुखांनी हर्षोल्लासित होत नाही, तसेच जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे, त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता आपल्याला सुखाती राहायचं नाहीये, दुःखाती राहायचं नाही. त्याच्यामध्ये सुख किंवा दुःख हे येणार आणि जाणार. आपण बघितलंय 2.14 मध्ये श्रीकृष्णाने काय सांगितलंय अर्जुनाला, मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदा, की शीत उष्ण हे चालू राहणार आहे, परंतु तुला काय केलं पाहिजे, सहन केलं पाहिजे, तितिक्षस्व. तर इकडे या श्लोकामध्ये, पहिल्या उपदेशामृताच्या श्लोकामध्ये त्यांनी विषहेत हा शब्द वापरलाय. म्हणजे विषहेत म्हणजे काय, की तुम्ही सहन करा. हा, तर आता इकडे वाचायचंय. इकडे बघा, तो खाली एक श्लोक आहे, वासुदेव सर्वम इति स महात्मा दुर्लभा. हो, त्याच्या पुढचं. हा. हा, हरे कृष्ण.
त्याला मुनी वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ, त्याला मुनी किंवा मनामध्ये दृढ झालेला असे म्हटले जाते. असा पूर्णपणे कृष्ण भावना भावित झालेला मनुष्य त्रिविध तापांच्या आघातांनी मुळीच क्षुब्ध होत नाही. कारण तो सर्व दुःखे भगवंतांची कृपा म्हणून स्वीकारतो. त्याला वाटते की आपल्या गतजन्मातील कुकर्मामुळे आपण आणखी क्लेश भोगण्यासाठीच योग्य आहोत, तरी सुद्धा भगवंतांच्या कृपेने आपल्याला अत्यल्प क्लेशच भोगावे लागत आहेत. त्याचप्रमाणे तो आपल्या सुखाचेही श्रेय भगवंतांना देतो, कारण आपण सुखासाठी अपात्र आहोत असे त्याला वाटते. तो निश्चितपणे जाणतो की केवळ भगवंतांच्या कृपेमुळेच अशा सुखकारक परिस्थितीत राहून आपण भगवंतांची उत्तम प्रकारे सेवा करीत आहोत. भगवंतांच्या सेवेप्रित्यर्थो तो सदैव निर्भय आणि दक्ष असतो. तसेच तो आसक्ती आणि अनासक्ती यामुळे कधीच प्रभावित होत नाही. आसक्ती म्हणजे स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता गोष्टींचा स्वीकार करणे आणि अनासक्ती म्हणजे अशा इंद्रिय सक्तीचा अभाव होय. तथापि कृष्ण भावनेमध्ये दृढ असणारा भक्त आसक्त किंवा अनासक्त असत नाही, कारण त्याचे जीवन भगवत सेवेमध्ये समर्पित असते. यास्तव जेव्हा त्याचे प्रयत्न अयशस्वी होतात तेव्हाही तो मुळीच क्रोधित होत नाही, आणि यश असो अथवा अपयश कृष्ण भावना भावित मनुष्य नेहमी आपल्या संकल्पामध्ये दृढ असतो. हरे कृष्ण. म्हणजे बघा, आपल्याला असं राहिलं पाहिजे की मन सदैव स्थिर असलं पाहिजे. आपण मन म्हणजे कसं असतं, त्याला इंद्रियाचे विषय भोगायचे असतात. भोग आणि त्याग या दोन गोष्टींवर मन सदैव जात असतं. तर भोग करणं सुद्धा बरोबर नाहीये. त्यांनी तर तुम्ही इंद्रिय विषयांचे भोग केले तर कृष्णापर्यंत जाऊ शकत नाही. आणि त्याग करून आपलं जे आयुष्य आहे ते वृक्ष होऊ शकतं, किंवा आपल्याला त्याग करून सुद्धा आपलं मन शांत होत नाही. म्हणून आपण काय केलं पाहिजे, कुठल्याही गोष्टीचा त्याग न करता, आता आपण पैसे मिळवतो, मग या पैशाचा वापर आपण कोणासाठी केला पाहिजे, कृष्णासाठी केला पाहिजे. म्हणजे जी काही गोष्ट आपल्याला भोगायची आहे अथवा त्याग करायची आहे, इकडे आपलं लक्ष न ठेवता आपल्याकडे असलेली गोष्ट आपण कृष्णाकडे कशी वळवली पाहिजे, हा सतत विचार जर आपण ठेवला तर तुमचं मन स्थिर राहू शकतं. चला आता आपण वाचूया. कोणाला वाचायचंय? बरं, झूम करू की दिसतंय बरोबर? दिसतंय. बरं, हे वाचायचंय चंचल मनाच्या. वाचू का? हा, वाचा वाचा. हरे कृष्ण. चंचल मनाच्या क्षुब्धावस्थेसंबंधी सांगावयाचे तर त्या अवस्थेचे 2 विभाग आहेत. प्रथम अवस्थेला अविरोध प्रीती अर्थात अनिर्बंध आसक्ती, तर दुसऱ्या अवस्थेला विरोधयुक्त क्रोध अर्थात वैफल्यामुळे निर्माण होणारा क्रोध असे म्हणतात. मायावादी तत्वज्ञानावरील निष्ठा, कर्मवाद्यांच्या कर्मफळावरील विश्वास आणि भौतिक इच्छांवर आधारित योजनांमध्ये आस्था यांना अविरोध प्रीती असे म्हणतात. ज्ञानी, कर्मी आणि भौतिकवादी योजना करणारे लोक सामान्यतः बद्ध जीवांचे लक्ष आकर्षित करतात. परंतु भौतिकवादी लोकांच्या योजना जेव्हा सफल होत नाहीत आणि त्यांच्या प्रयत्नांना जेव्हा अपयश येते तेव्हा ते क्रुद्ध होतात. भौतिक कामनांचे वैफल्य क्रोधास जन्म देते. हरे त्याचप्रमाणे कृष्ण. तर हरे आता कृष्ण. मला इकडे 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत अविरोध प्रीतीमध्ये. ज्ञानी, कर्मी आणि भौतिकवादी. तर जे ज्ञानी असतात, आता अविरोध प्रीती म्हणजे जेव्हा आपली खूप आसक्ती असते, त्या आसक्तीला जणू काही सीमाच नसते. तर हे जे ज्ञानी असतात ते मायावादी तत्वज्ञानाकडे त्यांची भरपूर आसक्ती असते. तर अशी जेव्हा आसक्ती असते तेव्हा तुम्ही आध्यात्मिक मार्गावर उन्नती करू शकत नाही. त्याच्यानंतर कर्मी म्हणजे काय की जे त्यांचं विहित कर्म करतात, वेदांप्रमाणे सांगितल्याप्रमाणे ते त्यांची प्रिस्क्राईब ड्युटी करतात, परंतु त्यांचं लक्ष फक्त फळाकडे आहे.
तर अशी जण सुद्धा अध्यात्मात उन्नती करू शकत नाही. आणि जे भौतिकवादी आहेत, वादी जे आहेत ते म्हणजे सदैव प्लॅनिंग करत असतात, त्यांच्या इच्छा असंख्य असतात. तर अशा तऱ्हेने सुद्धा आपण कुठेही पुढे प्रगती करू शकत नाही. तर हे जे अनरिस्ट्रिक्टेड अटॅचमेंट आहे, अविरोध प्रीती, किंवा तो शब्द कुठला वापरलाय मराठीमध्ये, अनिर्बंध काहीतरी आहे ना, आसक्ती. एक मिनिट मी जरा बघते. हा, अनिर्बंध आसक्ती. तर हे जे आहे अनिर्बंध आसक्ती, तर याच्यामुळे हा सुद्धा मनाचा एक वेग आहे. तो आपण आपल्यामध्ये जर तो वेग असेल तर निश्चितच आपण आध्यात्मिक उन्नती करू शकत नाही. बरं, पुढचं संगीता माताजी. हरे कृष्ण. त्याचप्रमाणे शारीरिक आवेगांचेही 3 विभाग करता येतात. जिव्हा, उदर आणि जननेंद्रियांचे आवेग. शरीरासंबंधी विचार केल्यास मनुष्याच्या ज्ञानात येईल की ही 3ही इंद्रिये शरीरामध्ये एकाच सरळ रेषेत स्थित आहेत आणि शारीरिक आवेगांचा प्रारंभ जिभेपासून होतो. प्रसाद सेवन करण्या इतपत जर मनुष्याने जिभेच्या क्रियांना मर्यादित ठेवले तर उदर आणि जननेंद्रियांचे आवेग आपोआपच नियंत्रित होतात. या संदर्भात श्रील भक्तिविनोद ठाकूर सांगतात की, हे भगवन, हे भौतिक शरीर म्हणजे अविद्येचा एक गोळाच आहे आणि इंद्रिय म्हणजे मृत्यूकडे नेणाऱ्या मार्गांचे जाळे आहे. कोणत्या तरी प्रकारे आम्ही भौतिक इंद्रियोपभोगाच्या या सागरात पडलो आहोत आणि सर्व इंद्रियांमध्ये जीभ सर्वाधिक आधाशी आणि संयमित करण्यास अत्यंत कठीण आहे. या जगामध्ये जिभेवर विजय मिळवणे अत्यंत कठीण आहे. परंतु हे कृष्ण, तुम्ही आम्हावर अत्यंत कृपाळू आहात. जिभेवर विजय प्राप्त करण्यास सहाय्य व्हावे म्हणून तुम्ही हा प्रसाद आम्हाला पुरविलेला आहे. म्हणून उदराची तृप्ती होईपर्यंत आम्ही हा प्रसाद ग्रहण करू आणि श्री श्री राधाकृष्ण यांचे गुणगान करू व श्री चैतन्य महाप्रभू आणि श्री नित्यानंद प्रभू यांच्या सहाय्याची याचना करू. 6 प्रकारचे रस असतात आणि त्यापैकी हरे कोणत्याही कृष्ण. एका. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हा, आता बघा इकडे आपल्याला काय समजतं की हे जे शरीराचे आवेग असतात ते सुद्धा 3 प्रकाराचे असतात. जिव्हा, उदर आणि जनेंद्रिय. आणि हे तिन्ही एका रेषात असल्यामुळे जर तुमची जिव्हा कंट्रोल्ड असेल तर तुमचं उदर आणि जनेंद्रिय हे सुद्धा कंट्रोल्ड राहतात. पण जिव्हा जर तुमची कंट्रोल्ड नसेल तर मग उदर आणि जनेंद्रिय हे सुद्धा कंट्रोल करायला खूप अवघड असतात किंवा तेही कंट्रोल होऊ शकत नाही. तर आता इकडे जिव्हेचं सांगितलंय. जिव्हेनी आपल्याला काय केलं पाहिजे? जिव्हेनी 2 गोष्टी करता येतात. एक म्हणजे खाणं आणि एक म्हणजे बोलणं. मग बोलणं म्हणजे काय? आपल्याला जप केला पाहिजे. आणि खाणं म्हणजे काय? फक्त प्रसादच ग्रहण केला पाहिजे. आणि तो सुद्धा प्रसाद ग्रहण कसा केला पाहिजे आपण? की आपण जाणून की श्रीकृष्णात आपण प्रसाद घेताना ही प्रार्थना केली पाहिजे श्रीकृष्णांकडे की तुम्ही मला हे सगळं अन्न दिलंय आणि या अन्नाद्वारे आता माझ्या शरीरामध्ये शक्ती निर्माण होईल आणि या शक्तीचा वापर मला तुझ्याच भक्तिमय सेवेसाठी केला पाहिजे किंवा भक्तिमय सेवेसाठीच या शक्तीचा वापर होऊ दे. म्हणजे जे अन्न खातो त्याच्यापासून निर्माण होणारी शक्ती सुद्धा कृष्णाला अर्पण केली पाहिजे. तर अशा तऱ्हेने आपण ते अन्न घेतलं पाहिजे. मग उद्देश काय पाहिजे? आपला उद्देश काय असतं? अरे वा, आज किती छान जेवण आहे. आपण आपल्या तृप्तीचा पहिला विचार करतो. पण पहिला विचार आपण काय केला पाहिजे? की या अन्नातून मला जी शक्ती मिळेल ती शक्ती हे कृष्णा तुझ्या सेवेमध्ये पूर्ण खर्च होऊ दे, असा विचार आपण केला पाहिजे. बरं, आता पुढे कोणाला वाचायचंय का? माताजी मी वाचू?
वाचा. 6 प्रकारचे रस असतात, इथपासून वाचायचंय. हो माताजी. हरे कृष्ण. 6 प्रकारचे रस असतात आणि त्यापैकी कोणत्याही एका रसाने जर मनुष्य विचलित झाला तर तो जिभेच्या आवेगाच्या आहारी जातो. काही लोकांना मांस, मासे, खेकडे, अंडी आणि प्रेताच्या रूपाने खाल्ले जाणारे वीर्य आणि रक्त यापासून बनलेले पदार्थ खाण्याचे आकर्षण असते. इतरांना भाजीपाला, केळी, पालक किंवा दुग्ध पदार्थ खाण्याचे आकर्षण असते. परंतु हे सर्व जिव्हाळ्यासाठी असते. अशा प्रकारच्या इंद्रिय तृप्त्यर्थ खाण्यामध्ये मिरची, चिंच यासारख्या मसाल्याचा पदार्थाचा अत्याधिक उपयोग होतो. हे खाणे कृष्ण भावना भाविक व्यक्तीसाठी ताज्य आहे. पान, हरतकी, सुपारी, पान तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे मसाले, तंबाखू, LSD, मारिजुआना, भांग, अफू, मदिरा, कॉफी व चहा इत्यादींचे सेवन अवैध इच्छांच्या पूर्तीकरता केले जाते. जर आपण केवळ कृष्ण प्रसाद ग्रहण केला तर मायेला बळी पडण्यापासून आपण वाचू शकतो. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः सांगितल्याप्रमाणे भाजीपाला, धान्य, फळाफळावळे, दुग्ध पदार्थ आणि पाणी हे पदार्थ त्यांना अर्पण करण्यास योग्य आहेत. तथापि मनुष्याने जर प्रसाद केवळ रुचकर आहे म्हणून अति खाल्ला तर तो जीवावेगाला बळी पडतो. प्रसाद खाताना सुद्धा अत्याधिक स्वादिष्ट पदार्थ टाळावेत असे श्री चैतन्य महाप्रभूंचे मत आहे. आपल्याला स्वादिष्ट भोजन खाता यावे या हेतूने आपण जर अर्चा विग्रहाला स्वादिष्ट आणि रुचकर पदार्थ अर्पण केले तर आपणही जिया तृप्ती करण्याच्या प्रयत्नातच असतो. आपल्याला स्वादिष्ट पदार्थ खावयास मिळतील या कल्पनेने जर आपण एखाद्या श्रीमंत मनुष्याचे भोजनाचे आमंत्रण स्वीकारले तर आपणही जिभेच्या आवेगाचा संतुष्ट करण्याचा प्रयत्न करीत असतो. चैतन्य चरितामृतात म्हटले आहे की जिहार लालसी येई इति हुती धाय शिष्णोंतर परायण कृष्ण नाही पाय. जो मनुष्य जिभेच्या तृष्टीकरिता इकडे तिकडे धावत असतो आणि जो उदर आणि जननेंद्रियांची कामना तृप्त करण्यात सदैव आसक्त असतो तो श्रीकृष्णांची प्राप्ती करू शकत नाही. पूर्वी सांगितल्याप्रमाणे जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय ही सर्व एकाच सरळ रेषेत स्थित आहे आणि त्यांचे एकाच प्रकारचे वर्गीकरण होते. श्री चैतन्य महाप्रभूने सांगितलं आहे की भाल ना खाईबे भाल ना परिबे. भाप के बाद पोशाख परिधान करू नका आणि सुग्रास भोजन करू नका. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता बघा, इकडे त्यांनी सांगितलंय जिभेचे 6 तऱ्हेचे रस आहेत. तर ते 6 तऱ्हेचे रस कोणते? गोड, आंबट, कडू, झणझणीत, खारट, तुरट. तर हे 6 प्रकार आहेत. तर आपण या 6 प्रकारच्या कुठल्याही एका रसाकडे किंवा 2, 3, 4 या रसांकडे आपण आकर्षित होतो आणि आपल्याला ते खाणं खूप आवडतं. तरी पण ते खाणं आपल्याला जरी खूप आवडत असेल, आता गोड पदार्थ आपल्याला खूप आवडतोय, आता गुलाबजाम मला खूप आवडतंय म्हणून मी गुलाबजामुनचा प्रसाद करून कृष्णाला अर्पण करून यथेच्छ खायचा, हे बरोबर नाहीये. याला सुद्धा मग जरी तुम्ही प्रसाद, ठीक आहे तुम्ही प्रसादच खाताय, पण तरी सुद्धा तुम्हाला हे जास्त अति खाल्ल्यामुळे काय होईल, तुम्हाला सुस्ती येईल. जितकं हवं, जितकं गरजेचं आहे शरीराला तितकंच आपण खाल्लं पाहिजे आणि आपण आपल्या चवीकडे न बघता आपल्या आध्यात्मिक जीवनाकडे बघितलं पाहिजे की काय आपल्याला करायचं आहे, कुठे जायचंय. आणि जोपर्यंत बघा हे जे सगळे वृंदावनातले गोस्वामी होते हे भिक्षा मागून खात असे आणि केवढं कमी खात होते ते. 1-2 चपात्या, 1-1.5 चपातीच खात होते. 2 चपात्या जरी बाईनी दिल्या तरी 1 ते परत करत असे. तर हे का ते करत होते? कारण त्यांना एक सुपिरियर टेस्ट किंवा हायर टेस्ट ही विकसित झाली होती त्यांची. ते सदैव कृष्णामध्ये लीन असायचे आणि तिकडे त्यांना इतका आनंद, समाधान मिळायचं की आता बाहेरच्या एक्सटर्नल ऑब्जेक्ट्स कडून आनंद घेण्याची वृत्ती त्यांची गेली होती. आपण अजून तिकडे नाही आहोत.
आपण एक्सटर्नल ऑब्जेक्ट्स मधून आनंद घेतो, विषयातून आपण आनंद घेतो, पण तो सुद्धा आनंद ठीक आहे आपण घेतला तरी तो कंट्रोल्ड पाहिजे. कृष्णाला जरी तुम्ही काही गोड पदार्थ प्रसाद म्हणून भोग म्हणून अर्पण केला तरी प्रसाद म्हणून तुम्ही तो थोडासा खा. तर इकडे सांगितलंय ते सुद्धा तुम्ही जेव्हा स्वयंपाक करताना तुम्ही तुमची जी चेतना आहे ती पूर्ण कृष्णामध्ये असली पाहिजे आणि त्या चेतनेमध्ये स्वयंपाक केला पाहिजे. आणि इकडे सुद्धा आता एक बघा श्रील प्रभुपाद किंवा कुठलेही संत बघा, हे असे कधीच तुम्हाला दिसणार नाहीत की ते कुठेही जातायत, कोणाकडेही खातायत. श्रील प्रभुपाद जेव्हा अमेरिकेला गेले तेव्हा पहिल्यांदा ते अगरवाल म्हणून होते, ते जोडपं होतं, त्यांच्या घरी ते राहत होते. परंतु हे एवढे मोठे संत होते तरी ते स्वतः स्वयंपाक करायचे. त्याच्यानंतर जेव्हा त्यांनी इस्कॉनचं पहिलं मंदिर तिकडे अमेरिकेमध्ये उभारलं तेव्हा तिकडच्या जे अमेरिकन होते, जे पाश्चात्य देशातली जी माणसं होती त्यांना भारतीय स्वयंपाकाबद्दल काहीच माहिती नव्हतं. तर स्वतः श्रील प्रभुपाद त्यांच्यासाठी, स्वतःसाठी तर स्वयंपाक करायचे पण त्यांच्यासाठी सुद्धा स्वयंपाक करायचे. आणि त्या लोकांना ते हे आपले गुलाबजाम खूप आवडायचे. मग त्या गुलाबजामांना नाव ठेवलं होतं इस्कॉन बुलेट्स. तर असे म्हणजे अगदी अवघड परिस्थितीत सुद्धा हे जे असे संत असतात ते स्वतः स्वयंपाक करतात आणि खातात. असं नाही की आपण कुठे बाहेर जाऊया, हॉटेलमध्ये जाऊया, स्वतः स्वयंपाक करून खायचं. आणि ते सुद्धा कसं त्यांचं खाणं नेहमी लिमिटेड असायचं. कारण मी जसं म्हटलं तसं तो जो त्यांना आनंद, त्यांनी जी सुपिरियर टेस्ट चाखलेली आहे ती अजून आपण चाखलेली नाहीये. त्यांना तो आनंद कृष्णाच्या जप करताना वगैरे इतका मिळायचा. तर हा जो आनंद आहे विषयातून मिळणारा तो अगदी त्यांना निम्न वाटायचा. आता पुढे आणि कोणाला वाचायचं आहे आता इथपासून? जे लोक हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, वाचू मी? वाचा ना. हरे कृष्ण. जे लोक उदराच्या व्याधीने पीडित झालेले आहेत ते लोक निदान या विश्लेषणानुसार तरी उदराचे आवेग नियंत्रित करण्यात असमर्थ असले पाहिजेत. जेव्हा आपण आवश्यकतेपेक्षा अधिक खाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपण जीवनामध्ये अनेक पिढ्यांना जन्म देतो. तरीही जर आपण एकादशी आणि जन्माष्टमी यासारख्या दिवशी उपवास केला तर आपण उदराच्या आवेगावर नियंत्रण करू शकू. जननेंद्रियांच्या आवेगासंबंधी सांगायचे तर ते 2 प्रकारचे आहेत, योग्य आणि अयोग्य अथवा वैद्य आणि अवैध मैथुन. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने परिपक्व होतो जेव्हा तो शास्त्र विधी विधानानुसार विवाह करू शकतो आणि उत्तम संतती निर्माण करण्याकरता तो आपल्या जननेंद्रियांचा उपयोग करू शकतो. हाच जननेंद्रियाचा वैद्य आणि धार्मिक उपयोग होय. अन्यथा तो जननेंद्रियाच्या आवेगांना तृप्त ठेवण्याकरता अनेक कृत्रिम साधनांचा उपयोग करू पाहतो आणि मग तो स्वतःवर कोणत्या प्रकारचा संयमही ठेवित नाही. शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे मनुष्य जेव्हा मैथुनविषयक चिंतन, योजन, मैथुना संबंधी चर्चा अथवा प्रत्यक्ष मैथुन किंवा कृत्रिम मार्गाने जननेंद्रियांना तृप्त करणे इत्यादी मार्गाद्वारे व्यभिचार करतो तेव्हा तो मायेच्या जाळ्यात सापडतो. हे उपदेश केवळ गृहस्थाश्रमा करताच नसून त्यागी लोकांसाठी सुद्धा आहे. श्री जगदानंद पंडित आपल्या प्रेम विवर्त या ग्रंथातील 7व्या अध्यायामध्ये सांगतात की मातेची ते वाचायचे श्लोक वाचू का? नाही, हे वाचा. हे बंधू. हरे कृष्ण. हा. हे बंधू, तू वैरागी असल्यामुळे ग्राम्य कथा, अनावश्यक चर्चा ऐकू नकोस. तसेच इतरांना भेटल्यानंतर त्यांच्याशी ग्राम्य वार्ता करू नकोस. स्वप्नातही तू स्त्रियांचे चिंतन करू नकोस. स्त्रियांचा सहवास वर्ज्य करण्याची
प्रतिज्ञा घेऊन तू संन्यास दीक्षा स्वीकारली आहेस. तुला जर श्री चैतन्य महाप्रभूंचा संग करण्याची इच्छा असेल तर छोटा हरिदास व त्याचा महाप्रभूंनी कसा त्याग केला ही घटना तू सदैव स्मरणात ठेव. सुग्रास भोजन करू नकोस किंवा भपकेबाज पोशाख परिधान करू नकोस. सदैव विनम्र राहा आणि आपल्या हृदयांतरी श्री श्री राधाकृष्णांची सेवा कर. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर धन्यवाद माताजी. आपल्याला इकडे श्रील रूप गोस्वामींनी सांगितलंय की उदर सुद्धा तुम्ही नियंत्रित ठेवलं पाहिजे. म्हणजे खाणं क्वांटिटी जी आहे आपल्या खाण्याची ती लिमिटेड आणि रेग्युलर इंटरव्हल्सला तुम्ही तुमचं खाणं घेतलं पाहिजे. असं नाही जर केलं, आपण खूप अत्याहार केला तर काय होतं की आपण रोगांना बळी पडतो. तर हे उदराचं झालं. आणि जनेंद्रियांचं इकडे श्रील रूप गोस्वामींनी लिहिलंय की जनेंद्रियांचा वापर कशासाठी केला पाहिजे. कृष्ण भावना भावी संतान किंवा मुलांना जन्म देण्यासाठी तो वापर केला पाहिजे. आता आपल्याला इकडे या जगामध्ये काय दिसतं की हा जनेंद्रियांचा जो वापर आहे हा आपल्या स्वतःच्या तृप्तीसाठी केला जातो. आणि याच्यामध्ये सुद्धा जे आपल्याला इकडे श्री रूप गोस्वामींनी लिहिलेलं आहे की तुम्ही इकडे जे जगदानंद पंडित आहेत त्यांनी असं या कवितेमध्ये लिहिलेलं आहे की बाबा स्वप्नात सुद्धा तुम्ही स्त्रियांचे चिंतन करू नका. तर या गोष्टी पाळण्यासाठी त्याला ट्रेनिंग लागतं आणि ते सुद्धा ट्रेनिंग अगदी लहान वयापासून लागतं. आणि हे जेव्हा ट्रेनिंग मिळतं तेव्हाच एखादा पुरुष जो आहे किंवा एखादी स्त्री जी आहे ती आपली जी जनेंद्रिय आहे त्यांचा जो वेग आहे ते कंट्रोल करू शकतात. आणि मग इकडे एक त्यांनी छोटा हरिदास आणि महाप्रभूंची एक लीला जी झाली होती त्याबद्दल त्यांनी सांगितलंय. तर तुम्हाला कोणाला माहिती आहे का ती लीला? सांगा बरं. नाही माताजी. कोणालाच नाही माहित? भगवद्गीतेमध्ये आहे ना माताजी, तीच का? बरं सांगा बरं काय माहिती आहे ते. हा, ते छोटा हरिदास भिक्षा मागायला एका वृद्ध स्त्रीकडे जातात. तर तिने आपल्या मदतीसाठी एक बालिका ठेवलेली असते. तर हरिदास तिला बघतात किंवा काहीतरी तिच्याकडे बोलतात आणि जेव्हा महाप्रभूंना कळतं तर तेव्हा ते खूप चिडतात, त्यांच्यावर क्रोध करतात आणि मग छोटा हरिदास आत्महत्या करतात. असंच मला काहीतरी आठवतंय. बरं. तर हे छोटा हरिदास होते हे खूप सुंदर कीर्तन करायचे आणि महाप्रभूंना त्यांचं कीर्तन खूप आवडायचं. तर एकदा चैतन्य आणि हे ब्रह्मचारी होते बरं का. आणि स्वतः चैतन्य महाप्रभू सुद्धा संन्यासी होते आणि हे छोटा हरिदास सुद्धा संन्यासी होते. तर स्वतः चैतन्य महाप्रभू सुद्धा संन्यास आश्रमातल्या सगळ्या नियमांचा काटेकोरपणे पालन करत असे आणि त्यांचं सुद्धा एक्सपेक्टेशन इतर संन्यासांकडून तेच होतं. तर एकदा त्यांना, मला आता नाव आठवत नाहीये, त्यांना एकदा त्यांच्या एका शिष्यानी चैतन्य महाप्रभूंना जेवायला बोलवलं आणि त्यांनी या छोटा हरिदासलाही बोलवलं कारण त्यांना महाप्रभूंना छोटा हरिदास यांची कीर्तन खूप आवडायची. तर हे छोटा हरिदास घरी गेले कीर्तन करायला. तेव्हा त्या चैतन्य महाप्रभूंच्या शिष्यानी सांगितलं की तू अमक्या अमक्यांच्या घरी जा आणि तिकडनं थोडे तांदूळ घेऊन ये.
हा, आणि त्यांना सांग, त्यांनी सांगितलं की ज्या माधवी माताजी म्हणून एक होत्या, स्त्री वृद्ध होत्या, एक 75-80 वर्षाच्या असतील, तर त्या महाप्रभूंच्या खूप मोठ्या शिष्या आहेत, त्यांच्याकडे जा आणि ते नक्की तुला तांदूळ देतील. तर त्यांच्या सांगण्यावरून छोटा हरिदास या माधवी माताजींच्या घरी जाऊन त्यांनी भिक्षा मागितली, आणि त्या वृद्ध असल्यामुळे तिकडे त्यांनी एक तरुण मुलीला स्वयंपाक करण्यासाठी, सगळं घर झाडण्यासाठी, एक आपल्याकडे 24 तास म्हणून त्या तरुण मुलीला ठेवलं होतं. आणि हे छोटा हरिदास तिकडे भिक्षा मागायला गेले, आणि या माधवी माताजींनी सांगितलं की त्याला भात आणून दे, आणि तिने तांदूळ आणून दिले आणि हे घेऊन आले. आणि मग त्याच्यानंतर यांनी जेवण केलं चैतन्य महाप्रभूंच्या शिष्यांनी, आणि मग छोटा हरिदासनी कीर्तन वगैरे खूप केलं, आणि कीर्तन केल्यानंतर सगळे जेवले, आणि जेवताना यांनी एक घास घेतला महाप्रभूंनी, आणि त्यांनी विचारलं की हे जे तांदूळ आहेत आणि हे कोणी आणले, कुठून आणले? मग त्या शिष्यानी सांगितलं की असं असं छोटा हरिदासनी माधवी माताजींकडून आणले. मग त्यांना ते गप्प बसले, आणि जेवण झाल्यानंतर ते सगळे शिष्य आहेत ते महाप्रभूंबरोबर मंदिराकडे चालायला लागले. मग तेव्हा महाप्रभूंनी त्यांच्या काही शिष्यांना सांगितलं की तू सांग छोटा हरिदासला की माझ्याकडे आता अजिबात यायचं नाही, आणि मंदिरापासून तू लांबच राहा. आणि मग सगळ्यांना जरा आश्चर्य वाटलं की असे महाप्रभू का म्हणतायत. मग त्यांना नंतर समजलं की त्याची काय चूक झाली होती. त्यांनी भिक्षा घेतली आणि त्या तरुण मुलींनी तांदूळ दिले. तर संन्यास आश्रम म्हणजे की संन्यासीनी एखाद्या स्त्रीचा चेहरा सुद्धा बघायचा नाही, आणि स्वतः महाप्रभू इतके कडक होते की जेव्हा प्रतापरुद्र राजा, तेव्हा ते पुरीचे राजा होते, जेव्हा त्यांना इच्छा झाली महाप्रभूंना भेटण्याची आणि त्यांनी आपल्या शिपायांबरोबर निरोप पाठवला, तेव्हा महाप्रभूंनी सांगितलं की मी गृहस्थाश्रमी लोकांना भेटत नाही, आणि त्यात राजा म्हणजे किती जण जे भौतिक आहेत ते राजाला भेटायला येतात, आपल्या कंप्लेंट सांगतात, किंवा त्याला सुद्धा राजा दिवसभर पैशाचा विचार करत असतो, किंवा त्याला स्त्री संग सुद्धा मिळतो. तर चैतन्य महाप्रभू म्हणाले मी राजाला वगैरे भेटत नाही, इतके ते स्वतः कडक होते. आणि मग इकडे छोटा हरिदास आहे, त्याला खूप वाईट वाटलं, आणि इतकं वाईट वाटलं की त्यांनी जेवायचं सोडलं, आणि हे इतर शिष्यांना समजलं. मग ते शिष्य याला म्हणाले छोटा हरिदासला की असं करू नकोस, तू जेव, तुला नक्की महाप्रभू भेटतील. पण मग तरीही त्यांनी हे केलं नाही, म्हणजे ऐकलं नाही. आणि इकडे जे महाप्रभू आहेत त्यांना या शिष्यांनी सर्वांनी सांगायचा प्रयत्न केला की अहो छोटा हरिदास त्याच्या मनाने गेला नव्हता त्या माधवी माताजींच्या घरी, त्याला आम्ही सांगितलं की तू इकडे जा आणि तांदूळ घेऊन ये, आणि त्यावर त्यांनी आणले. तर तुम्ही त्याला माफ करा. तुम्ही तो बघा जेवत नाहीये, हे नाहीये, तरीही महाप्रभूंनी काही ऐकलं नाही. मग इकडे हा उपास करत होता, तिकडे त्या शिष्यानी त्याला सांगितलं हे बघ उपास करू नकोस, महाप्रभू कसे आहेत, खूप करुणा आहे त्यांच्यामध्ये, करुणा सागर आहे, तुम्ही काहीतरी खा आणि ते तुला नक्कीच आणि 10 दिवसांनी 20 दिवसांनी माफ करतील. मग त्यांनी अन्न ग्रहण
पण केलं. मग तरी 1 महिना, 2 महिने, 3 महिने असे झाले, 4 महिने झाले, तरी महाप्रभूंनी छोटा हरिदासला आपल्याकडे बोलवलं नाही. आणि त्यांचं महाप्रभूवर इतकं प्रेम होतं छोटा हरिदासांचं की ते त्यांना न भेटल्यामुळे ते अत्यंत व्याकुळ झाले. आणि असे करत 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 1 वर्ष झालं. आणि 1 वर्ष झाल्यानंतर कोणालाही न सांगता ते प्रयागाला गेले आणि जिकडे जो त्रिवेणी संगम आहे त्या त्रिवेणी संगमामध्ये त्यांनी आपला देहत्याग केला. आणि मग त्याच्यानंतर लोकांना समजलं की असा असा त्यांनी देहत्याग केला. आणि देहत्याग केल्यानंतर सुद्धा छोटा हरिदास हे इतके महाप्रभूंचे निकट भक्त होते, इतके जवळचे भक्त होते की ते रोज आपल्या सूक्ष्म शरीराद्वारे महाप्रभूंकडे रात्री येत असे आणि त्यांची कीर्तन सेवा देत असे. आणि एकदा महाप्रभू जे आहेत ते आपल्या भक्तांबरोबर गंगासागर आहे तिकडे स्नान करायला जेव्हा गेले तेव्हा त्या दुसऱ्या शिष्यांना सुद्धा छोटा हरिदासचा आवाज ऐकू आला की ते कीर्तन करत होते महाप्रभूंसाठी. म्हणजे अशा तऱ्हेने त्यांची जी सेवा आहे ती देहत्याग केल्यानंतर सुद्धा सेवा त्यांची चालू राहिली. आणि कधीतरी आपल्याला असं दिसतं की जे चैतन्य महाप्रभू आहेत की ते जरी करुणासागर असले तरी देखील कधी कधी ते आपल्या शिष्यांच्या बाबतीत इतके कडक असतात, म्हणजे शिष्यांच्या द्वारे त्यांना आपल्याला काही संदेश द्यायचा असतो की बरं भक्ती ही अत्यंत जरी सोपी असेल, कलियुगामध्ये तुम्हाला काय करायचंय, फक्त हरिनाम कीर्तन करायचंय, पण तरी देखील ते तुम्हाला मन लावून केलं पाहिजे. तुम्ही नियमांचं उल्लंघन करता कामा नये. तर असा हे सांगण्यासाठी मग ते कुठल्या तरी एका भक्ताचा उपयोग करून किंवा त्या भक्ताला निमित्त मात्र बनवून आपल्यापर्यंत तो संदेश पोचवत असतात. तर हे त्यांनी सांगितलंय की छोटा हरिदासांची गोष्ट इकडे सांगितली आहे की तुम्ही जे नियम आपल्याला सांगितलेले आहेत त्या नियमांचं पालन केलं पाहिजे. आणि इकडे ते जनेंद्रियांवरून त्यांनी ही इकडे कथा सांगितली. त्याचप्रमाणे चैतन्य महाप्रभूने हे पण सांगितलं की तुम्ही पोशाख खूप अगदी काय म्हणतो तसं आपण आय कॅचिंग किंवा खूप जास्त पोशाखामध्ये आपण लक्ष ठेवायचं असं नाही. कपडे चांगले घालावे, स्वच्छ घालावे, परंतु अति नटणं, अति पोशाखामध्ये लक्ष देणं हे बरोबर नाहीये. आता पुढचं कोण वाचतंय? हरे कृष्ण माताजी. हा वाचा. या संपूर्ण चर्चेचा निष्कर्ष या संपूर्ण चर्चेचा निष्कर्ष हाच आहे की जो मनुष्य वाणी, मन, क्रोध, जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय या 6 गोष्टींचे संयमन करू शकतो त्यालाच स्वामी किंवा गोस्वामी असे म्हटले जाते. स्वामी म्हणजे नियंता आणि गोस्वामी म्हणजे गो अर्थात इंद्रियांचा स्वामी होय. जेव्हा मनुष्य संन्यास स्वीकारतो तेव्हा त्याला स्वामी असे संबोधले जाते. याचा अर्थ असा नाही की तो आपल्या कुटुंबाचा, जातीचा अथवा समाजाचा स्वामी असतो. तो इंद्रियांचा स्वामी असणे आवश्यक आहे. जोपर्यंत मनुष्य इंद्रियांवर स्वामित्व स्थापित करू शकत नाही तोपर्यंत त्याला गोस्वामी नव्हे तर गोदास अर्थात इंद्रियांचा दास असे म्हटले जाते. वृंदावनातील षड्गोस्वामींच्या पदचिन्हांना अनुसरून सर्व स्वामी किंवा गोस्वामी यांनी दिव्य भगवत सेवेमध्ये पूर्णतः संलग्न झाले पाहिजे. या उलट जे गोदास असतात ते इंद्रियांच्या सेवेत किंवा भौतिक जगताच्या सेवेत मग्न असतात. या व्यतिरिक्त त्यांना इतर काही कार्यच नसते. प्रल्हाद महाराज गोदासांचे अधिक वर्णन अदांत गो या शब्दात करतात. ज्यांची इंद्रिये असंयमित आहेत त्यांना अदांत गो असे म्हटले जाते. असा अदांत गो
मनुष्य श्रीकृष्णांचा सेवक होऊ शकत नाही. श्रीमद भागवतात 7.5.30 प्रल्हाद महाराज म्हणतात, मतीर्न कृष्णे परत स्वतो वा मिथोभि पद्येत ग्रहव्रतानाम अदांत गोभीर्विशतान्तमिस्त्रम पुनः पुनश्च वित चर्वणानाम. आपल्या इंद्रियांच्या तृप्तीकरिता ज्यांनी या भौतिक जगात आपले अस्तित्व निरंतर टिकवून ठेवण्याचा निश्चय केला आहे, त्या लोकांना स्वतःच्या प्रयत्नाने, दुसऱ्यांच्या उपदेशाने किंवा सामूहिक विचार विनिमयाने कृष्ण भावना भावित होणे शक्य नाही. उच्छृंखल इंद्रियाद्वारे ते अज्ञानाच्या अंधकारमय क्षेत्रात खेचले जातात आणि अशा प्रकारे ते पुन्हा भ्रमिष्ट होऊन चर्वित चर्वण करीत राहतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तर आता हा आपला झालाय. पुढच्या खेपेला आपण दुसरा श्लोक घेऊया. आता दुसरा जो श्लोक आहे, यात आता हा जो पहिला श्लोक आहे त्यात आपल्याला सांगितलंय की गोस्वामी होण्यासाठी तुम्ही तुमच्यामध्ये असलेले जे 6 वेग आहेत ते नियंत्रित ठेवले पाहिजे. आता दुसऱ्या श्लोकात परत हा पहिला श्लोक आहे, याचं जे फाउंडेशन आहे ते म्हणजे श्रद्धा. म्हणजे पहिले 3 श्लोक जे आहे ते तुम्हाला श्रद्धेबद्दल श्रद्धा अधिक दृढ करण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागतं हे सांगितलंय. तर दुसरा श्लोक आहे. दुसऱ्या श्लोकामध्ये त्यांनी काय सांगितलंय की ज्या 6 गोष्टी भक्तीसाठी प्रतिकूल आहेत, म्हणजे अत्याहार, प्रजल्प, जनसंग, की ज्या 6 गोष्टी तुमच्या भक्तीसाठी प्रतिकूल आहेत त्या कुठल्या आहेत हे तुम्हाला समजलं पाहिजे. हे समजल्यावर तुम्ही त्या गोष्टी टाळू शकता. तर त्या 6 गोष्टी ज्या भक्तीसाठी प्रतिकूल आहेत त्या आपण शिकणार आहोत. पण आता तुम्हाला आतापर्यंत आपण काय शिकलोय याच्यामध्ये तुम्हाला काही हे आहे काय डिफिकल्टी, काही तुम्हाला प्रश्न आहेत का विचारायचे?